तर हा व्हिडिओ आपल्या कोल्हापूरच्या परंपरेवर आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांसोबत। आपल्या कोल्हापूरची परंपरा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगात झाला पाहिजे भावांनो, त्यामुळे लाईक करायला विसरू नका। जर फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करायची असेल गणपतीसाठी तर जरूर तुम्ही कॉन्टॅक्ट करा। आपला कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेला आहे।